मोबाईल वगैरे पकडा का ना आपल्या शिडी जरा शिडी वाजती पायाने त्यासाठी उडी उदक मारला असं उदक तो आता घट हा तो आता घट होणार असं येस येस घाट कट्टा लागे नाल्या बोडी आणि थांबून दोन नाल्या तोंडाक ना तोंड आती गी दोरी ना रे हा चल चल जय सच